माशांच्या वगैरे व्हिडिओ बघून छान वाटतं. काय डेझर्ट म्हणजे काय? ह्या माका काय समजत नाही बाबा. डेझर्ट म्हणजे काय? नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा आमच्या स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर आज मी जात शॉपिंग का माझ्या, कारण भावी जियाची दीपावलीची शॉपिंग झाली दादर का, माझी रवली होती. तर आता हे काय कुर्ता बिरता भेटला काय बघतो आणि कंदील पण एक घेऊचो. तर आता आज डोंबिवलीच्या मार्केट का आम्ही जातो. लेट्स गो. तर आता डोंबिवलीच्या मार्केट का इलो आम्ही. आता जातो माझा कुर्ता बघू का. तर आता सबस्क्रायबर भेटलेत आमका कणकवलीचे डोंबिवली स्टेशन का प्राजक्त जोईल. हा हा होय. हा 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 खरंच खूप भारी वाटलं भेटले ते. ते कोणाला ओळखला? माकावाडला टाळ चिपळी का ओळखलं की काय? हा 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 खरंच भारी वाटतं. कोण भेटले ना लगेच असे लय भारी वाटतं. हा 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 आता इलो शॉपिंग का इलो होय. हा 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 थँक्यू थँक्यू. हा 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 चालेल चालेल थँक्यू थँक्यू. सबस्क्रायबर भेटली खरंच लय भारी वाटतं. असं कोण आमका ओळखता चार चौघात किंवा बाजारात हे कोण ओळखता तेव्हा लय भारी वाटतं आणि आमका हाक मारतात. जास्त कोणी भावी आणि जिया का ओळखतात की टाळ चिपळी म्हणून. खरंच लय भारी वाटतं असं कोण भेटतात. तर आता भावी जिया भूक लागली आणि वाजले पण 1 वाजलो. त्यामुळे आता आम्ही जेवण घेतो आणि नंतर मग माझी शॉपिंग करून जातो. चला. हे काय घेतात? हा हा कशी म्हणता? 150 रुपये मातीचे. ते 10-20 रुपयाक मिळतात. ह्या काय अगो? ह्या काय काय तोरणा काय कंदील तोरणा ते हा हा या बाई एक दरवाजाचं. तर हा डोंबिवली स्टेशन काच नवीन हॉटेल चालू झाला. तर आता ह्या हॉटेलात जातो. भूक पण लय लागली आणि 1:30 पण वाजलो. आता भावीजी आणि हा जागा अडवल्याने हे बसा आहे. भावी काय ते स्पेशल जागेवर बसला की काय तू? अरे हे काय काच आहे की काय? हा होय होय काच हा. हे भावी आहे बस. तू काय सेपरेट बसतं की का काय? हो आपलाच कोण नाही बस तू काय. तर आता पनीर कढई मागवलो आम्ही. पनीर कढई मसाला तो. तर तू बोलला तर पनीर टिक्का मसाला मागवलं. आता आम्ही जेवतो. चव कशी आहे ती सांगते. या आहे ना डोंबिवली स्टेशनचं नवीनच हॉटेल झाला. दिसतात माशाचा सारासारखा. माशा नाही ना आतमध्ये. एक नंबर आहे. तर आता आम्ही जेवतो आणि नंतर माझ्या शॉपिंगला जातो. या चांगला यांका नुसते चपाती नको भात हवं यांका भावीजी याक. मग आता भात मागवलो. काय काय डेझर्ट म्हणजे काय? ह्या माका काय समजत नाही बाबा. डेझर्ट म्हणजे काय? पगार झाला पण डेझर्ट म्हणजे काय? डेझर्ट म्हणजे स्वीट. म्हणजे आता तुमका काय स्वीट हवा? दिवाळी आहे की का? दिवाळी अरे हा दिवाळी आहे म्हणून का माझा दिवाळा काढशील की काय? हा म्हणजे स्वीट फॅमिली आहे म्हणजे स्वीट खाऊ खावा. अरे पण त्याला पैसे लागतं. हा म्हणजे भात नाही मागवलं असतं चाललं असतं. स्वीट मागू खाऊ आता. तर आता आम्ही खातो आणि भावी जियासाठी स्वीट मागवतो. आता हे श्रीवर्धनचे आमका हे भेटले. ते म्हणतात त्याची आई
भावी जी आला म्हणजे टाय चिपळीना जास्त बघतात म्हणून, म्हणजे एवढ्या गर्दीत पण आमका कोणतरी ओळखता आमच्या नावान. तर आता यांनी टाय चिपळी म्हणून हाक मारला, लय भारी वाटला. असंच प्रेम ठेवा आमच्यावरती. फोटो काढे. अरे हा बस काय फोटो काढे. हा चालेल चालेल. तर फायनली आता तिसऱ्या दुकानात येलो आम्ही. बघूया हे काय भेटतं काय. कुर्ता पायजामा घेणार तर साडी. लय मोठो खयची साईज घेतलास? कुठली साईज आहे? 40 तुम्हाला कॅशला नाही बसणार. आरसा नाही घालून बघायचं, घालून इथे समोर आहे आरसा. घालून बघायचं. तो बरोबर सगळं मग चांगलं वाटतं. सगळं मग धागा मग आणि माझ्याकडेच बघावं. साईज मोठी आहे रे. आणि हे पण आमचे व्हिडिओ बघतात, गाववाले भेटले, हे पण आमचे व्हिडिओ बघतात. म्हणजे आता तिसऱ्यांदा भेटलं ते पण. आता मगाशी एक बोल. हे श्री खायच्या दापोलीचे. हा दापोलीचे, रत्नागिरीचे. ह्यो एक बघू, ट्राय करू का? हा ह्यो एक ट्राय करतो. आहे ना हे साय. भावीची वाट बघतात पप्पाची. आम्हाला पण इतकं टाइम फटा पोस्टर निकला हिरो. ठीक आहे. लय मोठं वाटतं. कटिंग करावं. फटा पोस्टर निकला हिरो. वेगळा वाटतो. हात बिनलाय लूज बीज वाटतं. हा ते कसं लाइटिंगचं बघितलं. पप्पा दुकान पे लेके जाना. ठीक है. जबरदस्त. ठीक वाटतं. भारी वाटतं. हे दिवाळी लुक आहे ना. साधा वाटतं. कुठला? हा दिवाळी चांगला. हो पण चांगलं वाटतं. फोटोशूट चालू आहे. उद्या काय आहे त्याच्यापेक्षा हा भारी वाटतं. फिटिंग बिटिंग भारी आहे. आता हे आमका देवबागचे भेटले आहेत, मालवण देवबागचे. सामान. तर आमचे सर्व व्हिडिओ बघतात, हे दोघेही बघतात आणि डोंबिवलीतच राहतात आणि आमचे व्हिडिओ बघतात. आणि आता आमचा हाक मारला, खरंच लय भारी वाटला. बाय हो भारी बनवतात. आमची बनवतो पण खाणं. चला. माझी शॉपिंग तर झाली आहे माझी. आणि जिया आणि दीपाली घरात गेल्यात आणि भाविक घेऊन मी क्लासका जाते अबॅकसच्या. कारण एका आकडे मोड येत नाही ना, म्हणून एका क्लासका टाकलं. तर आता एका सोडते आणि मी नंतर घरात जाते. चला. तर फायनली माझी शॉपिंग झाली बाबा. हैराण झालो होतो आम्ही. हा काय समजत नव्हते खायचा घेऊचा आणि काय. एक तो 3000 रुपये सांगत होतो. मग फायनली आमच्या रेटमध्ये भेटले. मग आम्ही भाविका क्लासमधून सोडून परत घेऊन पण येलंय. आणि हय दीपालीने पोहे बनवल्यानं, चीज पोहे, फॉव बनवल्यानं फॉव. तर आता आम्ही पोहे खातो आणि नंतर आमका दिवाळीचो फराळ करूचो. तर दीपालीक जरा मदत करते मी. खरंच दमलो आम्ही परवा. आणि आमचा हॅप्पी दिवाळी. आणि आमचं अजून फराळ नाही झालो. फराळ पण नाही झालो. अरे कंदील, अरे कंदील नाही विकत घेतलो अजून. तर आता कंदील पण घेऊचो. उद्या बघू मी जाईन आणि कंदील घेईन आणि नंतर लाइटिंग बिटिंग लावीन. तर येवा पोहे खाव. माझे झाले शंकरपाळी करून. तुमचा होता की नाही सर? होता म्हणजे झाले बघ. 3 बनवलंय. बनवला. बरोबर. हा बरोबर आहे. बनवा. आणि ही काय करतात दोघे जण? बघत त्यांका हवा या फिरव का. हो त्यांका येणार आता. हाका नाही जमत. मम्मीला आलंच नाही. माका पण नाही सरळ जमत म्हणून त्यांका कामाक लावलं. बघ ना हे जरा वापरलं झालं. बघ ना मस्त पैकी केलं. हा मम्मीने जरा बनवला. वापरलं झालं. एक वाकडो झाला. बनवला. हे काय पोकळ बनवलं ना. ह्याच्यावर माझे बघ असे हत्ते बघ भरलेले अगदी. मी आता मास्टर पट्टा बनवा. हो बस ना एवढ्या मोठ्या असतात. हा बस झाले एवढे. एक मोठे बनवते
खाणाऱ्यांचा एक खाल्लं तर हा ना विचारू का कोणी हे बनवले असे खाणाऱ्यांनी विचारावे एवढे मोठे कोणी बनवले मला मोठे वाटलं केलं पप्पा एक एक केलं काय त्यांका पण शिकवा हो त्यांका सांगू मग माका पुढच्या वर्षीपासून बनवू नको हो हे बनवतील तर फायनली आमचं फराळ बनवून झालो आमची मेहनत रंग लाई त्या मेहनतीनं हे चकले बनवलंय मी हे बघ किती गोल अगदी बघ ना कसले बनवलंय मी भारीच बनवलंय आणि हे आहे शंकरपाळे बनवलंय ना आणि करंजे काल बनवल्या नाही करंजे लाडू बनवचे अजून आता एक बेसनचे लाडू बनवचे लाडू ते उद्या बनवणार ते उद्या बनवणार हा आणि आज हे एवढं फराळ झालो आमचं आणि हे लोकांच्या लाईटी लागल्या आमच्या अजिबात लाईटी लागले नाहीत हे बघा मस्तपैकी लोकांनी लाइटिंग केल्या नाही आणि आमच्या अजून लाइटिंग तर नाही कंदील पण नाही लागलो आहे तर आता फराळ आहे दीपाली भरता डब्यांतून आणि भावी खावचा काम करता बाकी काय नाही मी कोल्हापूरचे नैना हे लोकांचे डायलॉग मारू नको तू तर म्हणजे माझी शॉपिंग झाली फराळ अर्धो बनवून झालो आणि खरंच लय दमलो आम्ही कारण उन्हात फिरलो आम्ही स्टेशन का पण लय एक भारी वाटला की सबस्क्रायबर एवढे सबस्क्रायबर भेटले आणि एवढ्या गर्दीत पण आमका ओळखल्याने खरंच हे तुमचं प्रेम आता बाकी काय नाही आणि फोटो पण आम्ही लय काढलं सर्व इन्स्टा स्टोरी का मी सगळ्यांचे फोटो टाकले मी आणि आता आम्ही आहे जेवतो आणि दीपाली मस्तपैकी पुलाव बनवलाय ना पनीर वगैरे घालून आणि आता माका भूक पण लय लागली जास्त वेळ काढत नाही आमच्या व्हिडिओचा हे एंड करतो व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा शेअर करा चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आमच्या मालवणी भाषेवर आणि आमच्या स्वीट फॅमिलीवरती असंच ठेवा भेटू आता नेक्स्ट व्हिडिओ का तोपर्यंत बाय बाय जय महाराष्ट्र